Leadership Academy, India's top coaching institution for civil services preparation. Join us online to get most enriching experience from best faculty with excellent notes and specially designed courses. To join the batch, download Gnandeep IAS Academy app from Google Play Store. For more information, contact 9511280465. Hello everyone, Namaskar. Life is a matter of choices and every decision or every choice you make makes your life. आणि तुम्ही ऑलरेडी प्रूव्ह केलंय की यू आर रिस्पॉन्सिबल इनफ, यू आर मॅच्युअर इनफ टू मेक चॉईसेस, बिकॉज तुम्ही स्वतः सिव्हिल सर्व्हिसेस किंवा हे अशा प्रकारचं करिअर एक करिअर ऑप्शन म्हणून चॉईस केलेलं आहे. पण ही एवढी चॉईस करणं इज नॉट इनफ. ह्या तुमच्या पूर्ण प्रिपरेशनच्या फेजमध्ये बऱ्याच वेळेस तुम्हाला काही अडचणी आणि कन्फ्युजन्सला फेस करावं लागेल. आणि ह्या कन्फ्युजन्स आणि अडचणी दूर करणं हे ॲज अ टीम इज आवर ड्युटी. माय नेम इज सत्यजीत आणि मी ज्ञानदीप अकॅडमी सोबत मागच्या 3 वर्षापासून असोसिएटेड आहे. आय एम एन इंजिनियर, अ सिव्हिल इंजिनियर. आय एम graduated from COEP. The love for this nation, the love for this country, and a desire to serve this country on field brought me here. And me post-graduations केले ह्या मधल्या फेज मध्ये, where I was preparing post-graduation in political science and secondly in sociology also. I have experience of writing 3 mains in UPSC. And my preparation is still going on, by the way. In the last 2 months, I have been one of the toppers in my optional paper at the national level. आणि ह्यामुळे मला तुम्हाला तुमच्यासमोर हा एक विषय घेऊन येण्याची इच्छा झाली. आणि ॲज टीम रिकमेंडेड एक काउन्सिलिंग कम ओरिएंटेशन सेशन आपण आज कंडक्ट करणार आहोत. इट इज रिगार्डिंग हाऊ टू चूज युअर ऑप्शनल स्मार्टली. आणि स्मार्टली हा वर्ड नेमका मेन्शन करण्याची गरज वाटली, कारण हा डिसिजन इज टू इम्पॉर्टंट, राईट? नॉट ओनली फॉर द क्लिअरिंग दिस एक्झामिनेशन, पण तुमच्या लाईफसाठी सुद्धा, बिकॉज इट इज गोइंग टू डिटरमाइन अल्टिमेटली व्हॉट लाईफ यू आर गोइंग टू लिव्ह. ऑप्शनल पेपर बिकॉज, राईट? नाव लेट स्टार्ट विथ आवर ऍक्च्युअल डिस्कशन. आपण नेमकं आज काय बोलणार आहोत? आपला आजचा अजेंडा असणार आहे ऑप्शनल पेपर स्मार्टली कसा चॉईस करायचा आहे, राईट? कुठल्या पॅरामीटर्सच्या बेसिसवर तुम्हाला ऑप्शनल पेपर चॉईस करायचा आहे. आणि मी ह्या डिस्कशनला 6 फेजेस मध्ये डिवाइड केलेलं आहे. द फर्स्ट फेज, द फर्स्ट थीम विल कव्हर ऍक्च्युअली वाय द चॉईस ऑफ द ऑप्शनल मॅटर्स, व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ द ऑप्शनल पेपर इन युअर मेन्स प्रिपरेशन और द प्रिपरेशन ऑफ द सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन्स. द सेकंड थीम और डिस्कशन विल बी व्हॉट आर किंवा असे कुठले कुठले पॉसिबल पॅरामीटर्स आहेत की तुम्ही त्या पॅरामीटर्सचा विचार करावा आणि त्या विचारावर बेस तुमचा ऑप्शनल ठरवावा. असे कुठले कुठले पॅरामीटर्स किंवा क्रायटेरियाज पॉसिबल आहेत. थर्ड थीम बद्दल बोलू की आपण नेमके इथे ह्या विषयावर का बोलतोय, आपला नेमका पर्पज काय, सिव्हिल सर्व्हिसेस बद्दलचा आपला पर्पज काय, राईट? I won't reveal anything about these themes now, पण एक तुम्हाला जनरल आयडिया देऊ. नेक्स्ट टू दॅट आपण ह्यावर बोलू की ह्या पॅरामीटर्स जे आपण डिस्कस केले, जे क्रायटेरियाज आपण लिस्ट केलेले आहेत, ही लिस्ट इथे बनवू. पण त्या पॅरामीटर्स किंवा क्रायटेरियाज किंवा लिस्ट पैकी कुठले पॅरामीटर्स खरंच इम्पॉर्टंट आहेत आणि ऑप्शनल चॉईस करताना कुठल्या पॅरामीटर्सला जास्त इम्पॉर्टन्स देण्यात यावं आणि कुठल्या पॅरामीटर्सला कमी इम्पॉर्टन्स देण्यात यावं, आपण ते ह्या थीम मध्ये बोलू. डिबेट्स अराउंड द पॅरामीटर्स. दॅट इज गोइंग टू बी द मोस्ट इंटरेस्टिंग पार्ट ऑफ द सेशन्स अँड मोस्ट और द मोर अनालिटिकल पार्ट, आय मस्ट से. अनालिटिकल का बरं? कारण आपण हे प्रूव्ह करताना, याबद्दल डिबेट्स किंवा डिस्कशन करताना अबाउट द पॅरामीटर्स आम्ही खूप साऱ्या रिपोर्ट्सला रेफर केलेलं आहे. रिपोर्ट्स ऑफ UPSC
तुम्हाला माहित असेल की युपीएससी त्याचा अॅन्युअल रिपोर्ट दरवर्षी पब्लिश करतं आणि त्या अॅन्युअल रिपोर्ट्समध्ये खूप साऱ्या प्रकारच्या एरियाजवर डिस्कस केलेलं असतं. त्यामध्ये एक सेपरेट एरिया असतो द प्रोफाईल ऑफ द कॅन्डिडेट्स. त्यामध्ये त्या रिपोर्ट ऑफ अॅन्युअल रिपोर्ट्स ऑफ युपीएससी ह्यामध्ये सगळं डिटेलिंग असते की कुठले ऑप्शनल पेपर किती लोकांनी घेतले, त्याचे मार्क्स कसे आले, कट ऑफ्स, एव्हरीथिंग. टॉपर्सचे मार्क्स डीओपीटीच्या वेबसाईट्सला आम्ही रेफर केले. 1000 विद्यार्थ्यांच्या 1 वर्षाच्या अशा आम्ही 4 ते 5 लास्ट इयर्सच्या सगळं अनालिसिस मधनं, लास्ट 5 इयर्सच्या अनालिसिस मधनं एक तुमच्या समोर सेशन आणण्याचा आज प्रयत्न करतोय की ह्या अनालिसिसला ऑब्जेक्टिव्हली आणि स्मार्टली कसं बघता येईल आणि हाऊ द युपीएससी इटसेल्फ प्रोव्हाइड्स इम्पॉर्टंट इन्साइट अबाउट हाऊ टू चूज अन ऑप्शनल. वी विल रेफर all those official reports of UPSC and arrive at a conclusion. We will discuss based on the facts, not on emotions in this session, right? And lastly, आपण त्याला रँकिंग करू, त्या पॅरामीटर्सला कुठला सर्वात महत्वाचा आहे, कुठला नाही आहे, कुठल्याला लेस प्रिफरन्स किंवा द मोस्ट प्रिफरन्स. अँड लास्टली वी विल फाइंड अ वे आउट की नेमका जर एका पर्टिक्युलर केसचे तुम्ही स्टुडंट आहात तर तुम्हाला कुठल्या प्रकारचे प्रेफरन्सेस विल फेवर यू मोस्ट while choosing your optional, right? Now let's start with the first theme, that is why the choice matters, why the optional, choosing an optional matters. फर्स्ट ऑफ ऑल जर तुम्ही ह्या मार्किंग स्कीम बघितली मेन्सची तर ऑफकोर्स 1750 मेन्सचे टोटल काउंटिंग मार्क्स आहेत त्यापैकी 500 मार्क्स हे ऑप्शनल पेपरला दिले गेलेले आहेत. तर 1750 पैकी 500 म्हणजे अराउंड 30%, राईट? अँड दॅट्स हाऊ द 500 नंबर इन इट सेल्फ सिग्निफाईज द हाऊ सोशियोलॉजी, हाऊ पॉलिटिकल सायन्स, हाऊ अँथ्रोपोलॉजी और एनी अदर ऑप्शनल इज इम्पॉर्टंट फॉर द मेन्स सिलेबस regarding its weightage. Secondly, 1750 पैकी 1000 मार्क्स जीएस ह्या टॉपिकला आहेत. त्यामध्ये 4 जीएस आहेत. पण जीएसचा लॉंग फॉर्म काय आहे? जनरल स्टडीज. हा एक जनरल टॉपिक आहे. युपीएससी जनरल स्टडीज मधनं एखाद्या कॅन्डिडेटची डेप्थ अनालाइज नाही करू शकत. म्हणून युपीएससीने काय केलंय की तुमची डेप्थ, तुमची पर्सनॅलिटी अनालाइज करण्यासाठी असे 2 टॉपिक्स टाकलेत, एसे आणि ऑप्शनल. ह्या 2 टॉपिक्स मधनं युपीएससी तुमच्या पर्सनॅलिटीच्या मध्ये घुसून बघते. तुमच्या पर्सनॅलिटीची किती डेप्थ आहे, तुम्ही किती डीपली ह्या एखाद्या टॉपिकचा अभ्यास केलाय, किती सिस्टमॅटिकली तुम्ही त्याला लिहू शकता, ऑर्गनाइज करू शकता. हे 2 टॉपिक्स आहेत एसे आणि ऑप्शनल. त्यापैकी ऑप्शनल 500 मार्काचा आहे. युपीएससीला जर खूप चांगले कॅन्डिडेट्स चॉईस करायचे की जे उद्या देशाला सांभाळणार आहेत तर युपीएससी ऑफकोर्स खूप रिस्पॉन्सिबली ह्यामध्ये वागेल, राईट? अँड दॅट्स हाऊ टेकिंग दॅट रिस्पॉन्सिबिलिटी युपीएससीनं कॅन्डिडेटची डेप्थ ऍसेस करण्यासाठी ऑप्शनल पेपरला एक इम्पॉर्टंट पॅरामीटर मानलं. म्हणून ऑप्शनल हा तुमच्या प्रिपरेशनच नाही तर युपीएससी साठी पण खूप महत्वाचा एक पॅरामीटर आहे टू यू कॅन से ऍसेस दी डेप्थ ऑफ युअर पर्सनॅलिटी, डेप्थ ऑफ युअर प्रिपरेशन. नेक्स्ट टू दॅट, जर तुम्ही जीएसचे मार्क्स बघाल आउट ऑफ 1000 ऑफकोर्स हे कुठेतरी 400-420 अशा आसपास जाऊन टेकतात, राईट? सर जर आपण त्याला पर्सेंटेज मध्ये बोललो तर दी ऍव्हरेज टॉपर्स जे आहेत, आपण म्हणू की जे टॉप 100 वगैरे जे मुलं आहेत, एका पर्टिक्युलर केस बद्दल आपण नाही बोलणार, विल टॉक इन टर्म्स ऑफ ऍव्हरेज. तर 40% हे टॉपर्सचा ऍव्हरेज आहे, टॉपर्स, राईट, इन जीएस. आणि जर तुम्ही ऑप्शनल मध्ये बघितला तर 300 मार्क पडतात अराउंड टॉपर्सला आउट ऑफ 500. दॅट बिकम्स 60%. तर तुम्हाला इनपुट आउटपुट रेशो किंवा इन टर्म्स ऑफ दी पर्सेंटेज, राईट, तर हा नक्कीच ऑप्शनल जास्त आहे जीएस पेक्षा. म्हणून त्यामुळे हा एक ल्युक्रेटिव्ह टॉपिक बनतो ऑप्शनल. ऍट द सेम टाइम ऑप्शनलचे मार्क्स will decide your place in the list, your position in the list, the service you will get allocated with. जेवढे चांगले मार्क्स ऑप्शनलला तेवढं तुम्हाला तो वर खेचला जाईल. म्हणून ऑप्शनल हा इंडिव्हिज्युअल कॅन्डिडेट आणि युपीएससी ह्या दोघांनाही खूप इम्पॉर्टंट पॅरामीटर आहे टू गेट इन टू द लिस्ट ऑफकोर्स. आणि युपीएससी साईडने बघितलं तर एक चांगला कॅन्डिडेट चॉईस करायचा असेल तर ऑप्शनल प्लेज व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन दॅट एरिया, राईट? पण हे सगळं एवढं इम्पॉर्टंट असताना सुद्धा आम्ही ऑब्झर्व करतोय की मेनी टाइम्स स्टुडंट्स डोंट टेक दिस डिसिजन और दिस एरिया ऑफ डिस्कशन व्हेरी सिरियसली. बऱ्याच वेळेस कुणी तुमच्या जवळचे नातेवाईक म्हणा किंवा तुमच्या इनर फिलिंग्स म्हणा किंवा कुणाला तरी इम्प्रेस करायला म्हणा किंवा तुमच्या रूममेट
कडनं इन्स्पायर होऊन तुम्ही डिसिजन घेता आणि तो ऑप्शनल चॉईस करता, की त्याला एक प्रॉपर थिंकिंग नाहीये, प्रॉपर थॉट नाहीये. तुम्ही हा पर्टिक्युलर ऑप्शनल का घेतला तर माझ्या काकांनी सांगितलं, हा का घेतला तर काही जण म्हणतात की माझा रूममेट होता आणि त्यानं सजेस्ट केलं, मी घेतला, आमच्या दोघांचा अभ्यास सोबत होईल. So this, considering the significance of the optional paper in your, not only in the mains examination but throughout your life, how can you take such irresponsible subjective decisions here? And of course this session is not for you. I'm talking about the second approach, and the students who take the second approach while making the decision about their optional, that is called as rational and the smart approach. This session is of course for you. And in the case you belong to the second category, जिथे खूप तुम्ही सिरियसली एखाद्या गोष्टीवर थिंक करतायत, एस्पेशली सिव्हिल सर्व्हिस ॲज अ करिअर, ॲट द सेम टाइम दी चुझिंग द ऑप्शनल, जिथे ज्यावेळेस तुम्ही क्रायटेरिया, पॅरामीटर, ऑब्जेक्टिव्हिटी, रिसर्च, अनालिसिस ह्यामधून तुम्ही जातायत आणि मग चॉईस करतायत ऑप्शनलला, then you are on good track. And I am here to help you all. I am here to provide the required data and inputs for you. कारण आज आपण कुठला ऑप्शनल घ्यावा ह्याबद्दल नाही बोलणार आहोत. ऑप्शनल कसा चॉईस करावा हा आपला विषय. कुठला ऑप्शनल चांगला आणि कुठला नाही ही आपली आर्ग्युमेंट नाही आहे. आपली आर्ग्युमेंट ही आहे की एखादा ऑप्शनलला चॉईस करताना त्याला फेअरली, ऑब्जेक्टिव्हली, रॅशनली आणि स्मार्टली कसं बघता येईल. मग हे बघत असेल आपल्याला, जर हा अप्रोच तुम्हाला अप्लाय करायचा आहे तर तुम्हाला पॅरामीटर्स मधनं जावं लागेल की ऑप्शनल चॉईस करण्याचे नेमके कुठले कुठले पॅरामीटर्स पॉसिबल आहेत, कुठल्या कुठल्या क्रायटेरियाजवर तुमचा एक ऑप्शनल डिसाइड होऊ शकतो. हा जो नेक्स्ट थीम, द करंट थीम वी आर डिस्कसिंग इज अबाउट पॅरामीटर्स. ह्यामध्ये आपण फक्त पॅरामीटर्सला डिस्कस करू, त्यांना रँक ऑर्डर नाही करणार, कुठला पॅरामीटर इम्पॉर्टंट आहे किंवा नाही ह्याबद्दल नाही बोलणार. आता फक्त जनरली बोलू की कुठले कुठले पॅरामीटर्स पॉसिबल आहेत. ओके, द फर्स्ट सच पॅरामीटर कॅन बी इंटरेस्ट. एखाद्या सब्जेक्ट मॅटर बद्दल शिकण्याची जिज्ञासा किंवा इच्छा, की त्या सब्जेक्ट मॅटर बद्दल मला शिकण्याची इच्छा असणं, हा एक इंटरेस्ट आहे. आणि इंटरेस्ट हा एक खूप इम्पॉर्टंट पॅरामीटर आहे बाय द वे, कारण तुम्हाला ही जर्नी मे बी इट कॅन स्ट्रेच अप टू couple of years or 3 to 4 years, and being with that particular topic for such a long time requires a good quality, good amount of interest, right? And that's how मला असं वाटतं की इंटरेस्ट हा एक खूप इम्पॉर्टंट पॅरामीटर बनेल, कारण हा तुम्हाला घड्याळाकडे सारखं बघायला लावणार नाही. तुम्ही किती वेळ अभ्यास केलाय, मागचे 3 तास झाले मी अभ्यास करतोय आणि अजूनही करतोय, असं तुम्हाला बोर होणार नाही. हा जो टॉपिक असेल, जर तुम्हाला इंटरेस्ट बेस्ड तुम्ही जर ऑप्शनल चॉईस केलं, तुम्हाला कधी शिकायला त्याला बोर होणार नाही. तुम्ही आपोआप त्यात इन्व्हॉल्व्ह व्हाल आणि तुम्ही डीप मध्ये जाल. Interest is of course an important parameter to choose an optional based on which, right? Secondly, एक क्रायटेरिया होऊ शकतो, पण UPSC न इंटरेस्टला, बाय द वे, इंटरेस्ट कुठल्या सब्जेक्ट मध्ये, कारण ह्याचं नावच ऑप्शनल आहे आणि ऑप्शनल म्हणजे आपल्याला लिबर्टी दिलेली आहे की तुम्ही तुमच्या दिलेल्या लिस्ट मधून एक ऑप्शनल चॉईस करा. आणि UPSC न त्याचा सिलेबस डिफाईन करताना काही ऑप्शनलची लिस्ट ऑलरेडी पब्लिश केलेली आहे. ते ऑप्शनल्सची लिस्ट एक जनरल आयडिया तुम्हाला द्यायची असेल तर ऍग्रिकल्चर, अॅनिमल हजबंड्री, अँथ्रोपोलॉजी, chemistry, geography, zoology and many other literature parts like Assamese language, zoology आहे, statistics आहे, public administration आहे, physics आहे. अशी complete list आहे अराउंड 25 इंडिव्हिज्युअल टॉपिक्सची. ऍट द सेम टाइम एक 26वा टॉपिक आहे, दॅट इज कॉल्ड एज लिटरेचर. हा कुठल्या पण एक लँग्वेज मधला असेल. ओके, सो अशा अराउंड एक 40 एक टॉपिक्स आहेत ऑप्शनल. तुम्हाला कम्प्लीट लिबर्टी ह्यापैकी कुठला पण एक चॉईस करायचा आणि इथे तुम्हाला तुमचा इंटरेस्ट शोधायचा आहे. जो पहिला पॅरामीटर आपण डिस्कस करतोय ते तुमचा ज्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल, UPSCला असं वाटतं की तुम्ही तो घ्यावा आणि ऍज अ ऑप्शनल म्हणून एक्झाम लिहावी, राईट? सेकंडली, अकॅडमिक बॅकग्राऊंड ही एक चांगली आयडिया आहे की मी एखाद्या टॉपिकमध्ये, फॉर एक्झाम्पल इफ आय एम ग्रॅज्युएट इन BSc ॲग्रिकल्चर, तर ॲग्रिकल्चर कॅन बी अ नॅचरल चॉईस फॉर मी. आणि जर तुम्ही असा डिसिजन घेत असाल की माझ्या अकॅडमिक बॅकग्राऊंडमुळे मी हा ऑप्शनल घेतो, तर यू कॅन गो फॉर इट, प्रोव्हाइडेड फक्त एक कंडिशन अशी की तुम्हाला तुमच्या प्रिपरेशनवर कॉन्फिडन्स हवा. तुम्ही कशा प्रकारे ग्रॅज्युएशन केलं हे खूप डिटरमाइन करतं. जर तुम्ही सिरियसली ते ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलं असेल आणि यू आर स्टील कॉन्फिडंट ऑन युअर प्रिपरेशन अँड यू आर कॉन्फिडंट अबाउट द स्कोरिंग ऑफ दॅट ऑप्शनल पेपर, देन ऑफकोर्स तुम्ही तो ऑप्शनल चॉईस करायला पाहिजे. ओके, तो म्हणून अकॅडमिक बॅकग्राऊंड हा एक चांगला पॅरामीटर आहे
तुमचं ऑप्शनल डिसाईड करण्यासाठी. तिसरा होऊ शकतो स्कोरिंग पोटेन्शियल, आणि ऑफकोर्स आपण नेमके त्याच्यासाठीच इथे बसलेलो आहोत बाय द वे, ह्यासाठीच आपण प्रिपरेशन करतोय. स्कोर नाही तर उपयोग नाही, राईट. आणि आपण जसं म्हणतो ना की तुम्हाला जर देशाला सर्व्ह करायचंय तर तुम्हाला एक्झाम पास करावं लागेल फर्स्ट ऑफ ऑल, राईट. आणि एक्झाम पास करायला तुम्हाला चांगले मार्क्स हवेत, चांगला स्कोर हवाय. म्हणून हा पण एक खूप इम्पॉर्टंट पॅरामीटर आहे की कुठल्या कुठल्या विषयाला, कुठल्या ऑप्शनल सब्जेक्टमध्ये खूप चांगला स्कोर येतो, हा खूप इम्पॉर्टंट पॅरामीटर बनतो. पण तुम्ही मला क्रॉस क्वेश्चन करू शकता की जर मी एक इंडिव्हिज्युअली, जर माझ्याकडे स्टुडंट, इन केस ऑफ यू ऑफकोर्स, की जर मी एक चांगला स्टुडंट असेल तर मला कुठल्या पण विषयात चांगले मार्क मिळतील, तर कुठला पण मी घेऊ शकतो. बट होल्ड ऑन, फॅक्ट्स ऑर द ग्राउंड रियालिटीज आर व्हेरी मच डिफरंट. प्रत्येक ऑप्शनल पेपर हा सेम मार्क्स देऊन जातो किंवा इक्वली ल्युक्रेटिव्ह आहे असं आपण आर्ग्यू नाही करू शकत. ही केस मागच्या खूप वर्षांपासून आपण ऑब्झर्व्ह करतोय की मे बी इंटेन्शनली, अनइंटेन्शनली, युपीएससीच्या मनात काय माहिती नाही, पण जिओग्राफी, पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन किंवा असे एक दोन आणखी ऑप्शनल्स आहेत की ज्यांना ते कंटिन्युअसली डिमोटिवेट करतात बाय गिव्हिंग देम लेस अँड लेस मार्क. म्हणजे माझ्याकडे अशा भरपूर केसेस आहेत की जिथे त्या स्टुडंटची क्वालिटी, सुप्रीम क्वालिटी स्टुडंट्स आहेत ते, प्रॉपरली की दे आर मेड टू बिकम लाईक, ज्यांनी जन्म घेतलाय तर ते IAS साठीच असे स्टुडंट्स आहेत. पण त्यांना जीएस मध्ये पण 450 मार्क पडतात, एसए मध्ये 150 क्रॉस करतात, आणि जिओग्राफी सारख्या ऑप्शन मध्ये त्यांना 210, 213 मार्क्स पडतात. हाऊ इट इज पॉसिबल बाय द वे? तर हे कसं आपण ह्यात नाही पडणार? असं म्हणतात की ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाहीत त्याच्याबद्दल वेळ घालू नये, म्हणून आपण ह्यात नाही पडणार की हे असं का होतं, युपीएससी अशी का करते किंवा, राईट. पण आपण हे नक्की नोट करू की असं होतं. प्रत्येक ऑप्शनल पेपर हा इक्वली मार्क फेचिंग आहे का? सो नॉट लाईक दॅट. म्हणून ज्या ऑप्शनल मध्ये चांगला स्कोर येऊ शकतो तो ऑप्शनल तुम्ही चॉईस करावा. हा एक सिम्पल, यू कॅन से, क्रायटेरिया बनतो. आणि हा क्रायटेरियाला ऑब्जेक्टिव्हली आपण स्मार्टली कसं बघायचं, तर ह्याला पण युपीएससी हेल्प करते. युपीएससी दरवर्षी त्यांचा अॅन्युअल रिपोर्ट पब्लिश करते. त्या अॅन्युअल रिपोर्ट मध्ये एक सेपरेट टॉपिक असतो. दॅट टॉपिक इज कॉल्ड ॲज दी प्रोफाईल ऑफ द कॅन्डिडेट्स. म्हणजे युपीएससीने घेतलेल्या एक्झाम्स मध्ये विद्यार्थी जे सिलेक्ट झालेले आहेत तर त्यांची काय प्रोफाईल आहे, एकतर किती विद्यार्थी अपियर झाले, किती विद्यार्थी पास झाले, त्यातनं किती लोकांचा इंटरव्ह्यू घेतला, किती लोक एससी कॅटेगरीतून आहेत, एसटी, सगळी त्यांची डिटेलिंग असते. ऍट द सेम टाइम एक टेबल असा पण असतो की युपीएससीच्या मेन्स एक्झाम मध्ये स्टुडंट्स कुठल्या कुठल्या ऑप्शनल सोबत किती किती लोक पास झालेले, राईट. जनरली ऑप्शनल पेपर हा मेन्सचा सिलेबस आहे, तो मेन्स मध्ये हा ऑप्शनल लागतो. आणि दरवर्षी जनरली मेन्सला 10 ते 11,000 स्टुडंट्स बसतात. वी वोंट टॉक अबाउट प्रिलिम्स हिअर, बिकॉज प्रिलिम्सला दरवर्षी अप्लाय करणारे 11 लाख लोक आहेत आणि अपियर होणारे 6 लाख लोक प्रिलिम्स. त्यापैकी फक्त 11 ते 10,000 लोकच फक्त मेन्सला बसतात, ज्यांना इंटरव्ह्यू कॉल पुढचा येतो, राईट. तर युपीएससी काय करते, दरवर्षी त्यांच्या रिपोर्टमध्ये अशा प्रकारचा एक टेबल पब्लिश करते. धिस टेबल, हा जो रिपोर्ट आहे हा आपण रेफर करतोय, हा एस्पेशली द रिपोर्ट ऑफ 2021 जो 2022 मध्ये फेब्रुवारीमध्ये पब्लिश झाला, जो मोस्ट रिसेंट. त्याचं नाव आहे 71st अॅन्युअल रिपोर्ट बाय युपीएससी. त्याचा पर्टिक्युलरली पेज नंबर 86 आणि 87 वर आपण बोलतोय. इफ यू विश यू कॅन गो फॉर दॅट रिपोर्ट, यू कॅन ओपन अप दॅट रिपोर्ट आणि आपण सोबत त्यावर डिस्कस करू शकतो. त्यातला हा टेबल नंबर 5 आहे ऑन द पेज नंबर 86. हा जो टेबल आहे हा तुम्हाला एक, बाय द वे आपण हे का बघतोय, तर टॉपिक असा आहे की कुठल्या ऑप्शनलला जास्त स्कोर आहे किंवा कुठल्या ऑप्शनल जास्त स्कोरिंग आहेत हे आपण कसं डिसाईड करणार, तर आपण हे युपीएससी कडनंच डिसाईड करणार. युपीएससी आपल्याला स्वतः सांगते की लुक, हे टॉपिक्स आहेत, हे ऑप्शनल पेपर्स आहेत, दे आर मोर सेफ दॅन दी अदर्स. कसं, लुक ॲट दिस नाउ. तर आपण पहिल्यांदा बघू की ऑप्शनलची लिस्ट ह्या साईडला आहे. अराउंड अशी 42 ऑप्शनल्स आहेत लिस्टवर, स्टार्टिंग विथ ऍग्रिकल्चर, हिस्ट्री, सगळे स्टॅटिस्टिक्स पासून लिटरेचरच्या लँग्वेज पर्यंत. दुसऱ्या टेबलमध्ये किती विद्यार्थ्यांना मेन्स दिलेली आहे, त्यातले किती लोक इंटरव्ह्यूला क्वालिफाय झाले किंवा मेन्स पास झाले आणि त्यांचा सक्सेस रेट, म्हणजे तो पर्सेंटेज मध्ये काढून दिले फक्त यांनी. तर कुठला सब्जेक्ट हा जास्त चांगला आहे, हे एक पॅरामीटर कुठला असेल की कुठल्या सब्जेक्टचा सक्सेस रेट जास्त आहे. म्हणजे कुठला सब्जेक्ट घेऊन
लोक इंटरव्ह्यूला गेले किंवा मेन्स क्वालिफाय केली, हा सर्वात इम्पॉर्टंट पॅरामीटर बनतो. तसा पॅरामीटर, त्या पॅरामीटरने जर आपण गेलो तर सर्वात जास्त पर्सेंटेज ऑफ सक्सेस रेट असलेला सब्जेक्ट बनतो लिटरेचर ऑफ सिंधी लँग्वेज, जिथे 50% हा ह्या वर्षीचा सर्वात जास्त हायेस्ट स्कोअर. पण प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही आता सिंधी लँग्वेज नाही घेऊ शकत. आणि खरं तर त्या वर्षी म्हणजे 19ला जी मेन्स दिली आहे तेव्हा लेटेस्ट रिपोर्ट नुसार त्या वर्षी फक्त सिंधी लँग्वेज वाले 2 स्टुडंट मेन्सला बसले, त्यातला एक जण पास झाला, तर ऑफकोर्स दॅट बिकम 50%. आणि जर ते 2 जण जे बसले सिंधी लँग्वेज घेऊन, ऑप्शनल घेऊन, जर ते दोन्ही पास झाले असते तर तो रिझल्ट बनला असता 100%. म्हणून हा क्रायटेरिया आपल्याला कामाचा नाही. तर आपण सेकंड क्रायटेरिया बघू की कुठला सेफ सब्जेक्ट आहे. आपण असं बघू की त्याचा सक्सेस रेट पण चांगला पाहिजे, ऍट द सेम टाइम तिथे मॅक्सिमम स्टुडंट्स पण तिथे अपिअर केलेले पाहिजेत. म्हणजे असे कुठले टॉपिक्स आहेत तिथे सर्वात जास्त स्टुडंट्सने तो प्रिफर केलेला आहे. तर आपण बघायला गेलो तर सर्वात जास्त प्रिफर केलेल्या सब्जेक्ट्स मध्ये विल स्टार्ट विथ दिस लिस्ट. ओके, तर 1189 हा एक मोठा आकडा दिसतोय आपल्याला. ऍट द सेम टाइम हा 1916 स्टुडंट्स वाला मोठा आकडा आहे. ऍट द सेम टाइम 700 वगैरे असे आहेत. अँड देन 1662 वाला एक मोठा आकडा आहे. 1200 वाला पण आकडा आहे की मोर दॅन 1000 स्टुडंट्स त्या एक पर्टिक्युलर ऑप्शनल मध्ये यावर्षी अपिअरिंग होते मेन्स साठी, असे ते आकडे आहेत. आणि असा कुठे पुढे आकडा इतका मोठा नाहीये. सो लुक ॲट दिस नाव. 1189 म्हणजे अराउंड 1200 स्टुडंट्स त्यावर्षी अँथ्रोपोलॉजी टॉपिक मधनं अपिअर झाले मेन्स साठी. नंतर जिओग्राफी मधनं 1900 स्टुडंट्स अपिअर झाले. पॉलिटिकल सायन्स अँड सोशलॉजी असे 2 टॉपिक आहेत. सोशलॉजी मधनं 1263, पॉलिटिकल सायन्स मधनं 1600, जिओग्राफी मधनं अराउंड 1900, अँथ्रोपोलॉजी मधनं अराउंड 1100. ऍट द सेम टाइम त्याचा सक्सेस रेट बघा. अँथ्रोपोलॉजी सक्सेस रेट आहे 9.1%, जिओग्राफीचा जस्ट 5.5%, पॉलिटिकल सायन्सचा अगेन 8.2% अँड सोशलॉजीचा इज 10%. हा युपीएससी रिपोर्ट आहे, ऑफिशियल रिपोर्ट आहे. हा रिपोर्ट हा पेज नंबर 86 आहे. आणि तुम्हाला कळतंय की मॅक्सिमम नंबर ऑफ स्टुडंट्स आर गोइंग फॉर दिस 4 ऑप्शनल्स. अँड if you compare the percentage with all the other remaining optionals, this is quite decent numbers. This is quite decent number, right? So 9%, 10% is average. फक्त अनफॉर्च्युनेटली इथे प्रॉब्लेम आहे. जिओग्राफी सोडला तर हे तिन्ही ऑप्शनल हे बेटर परफॉर्म करतायत, म्हणजे अँथ्रो, पॉलिटिकल सायन्स अँड सोशलॉजी. युपीएससी म्हणजे सांगतोय तुम्हाला की जे स्कोर मार्क फेचिंग ऑप्शनल्स आहेत ते हे 3 ऑप्शनल्स जनरली आहेत आणि त्या 3 ऑप्शनल्स मधून सर्वात जास्त मुलं पास होत आहेत. अनफॉर्च्युनेटली जिओग्राफीमध्ये सर्वात जास्त नंबर होता पण त्यांचा सक्सेस रेट फार कमी आहे. म्हणजे 1900 पैकी फक्त 105 विद्यार्थी मेन्स पास झालेत. अगेन्स्ट की फॉर एक्झाम्पल लेट्स से की 1263 विद्यार्थी सोशियोलॉजी मधून मेन्सला बसले होते, त्यातले अराउंड 126 जण पास झाले. म्हणजे ह्या 3 अँथ्रो, जिओग्राफी आणि सोशियोलॉजी यांना आपण नक्कीच कन्सिडर करू शकतो की दे आर ल्युक्रेटिव्ह, दे आर स्कोरिंग सब्जेक्ट्स, राईट. म्हणजे स्कोरिंग पोटेन्शियल हा एक इम्पॉर्टंट पॅरामीटर बनतो जो तुम्ही युपीएससीच्या रिपोर्ट्स मधनं अनालाइज करू शकता. साईज अँड टाइम हा एक नेक्स्ट पॅरामीटर बनू शकतो की एखादा सब्जेक्टची कम्प्लीट करायला किती वेळ लागतो, त्याची साईज किती आहे, राईट. कारण अल्टिमेटली आपल्याला टाइम सेव्ह करायचा आहे किंवा कमीत कमी टाइम वापरून जास्तीत जास्त मार्क मिळवायचे. बॅलन्स हवा आहे मार्कांमध्ये आणि तुमच्या टाइम मध्ये सुद्धा. असं होऊ नये की तुम्ही एखादा असा ऑप्शनल चॉईस केला की जोला खूप वेळ लागतो कम्प्लीट करायला, जसं की मेकॅनिकल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग, बराच वेळ लागतो कारण त्यामध्ये 40 टॉपिक वेगवेगळे डिफरंट टॉपिक्स आहेत आणि ते कम्प्लीट करेपर्यंत जर तुम्हाला 1-1.5 वर्ष लागत असेल तर मग त्याचा काय उपयोग आहे, राईट. ऍट द सेम टाइम असे पण ऑप्शन नको की जे 1 महिना होतात पण त्याला मार्क नाही पडत आहेत. देयर शुड बी अ बॅलन्स. पण तुम्हाला साईज किंवा टाइम हा एक खूप इम्पॉर्टंट पॅरामीटर बनेल. म्हणजे तुम्ही काय करणार की ऑप्शनल कम्प्लीट करायला किती वेळ लागतो हे नक्की विचार करणार. ओके. ऍट द सेम टाइम रिसोर्सेस, ह्याचा अर्थ असतो की त्या ऑप्शनलला प्रिपेअर करण्यासाठी कुठले कुठले रेफरन्स बुक्स अवेलेबल आहेत, नोट्स कुठल्या अवेलेबल आहेत, टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत का नॅशनल लेवलला, चांगले कोचिंग क्लासेस, मेंटर्स अवेलेबल आहेत का. बाय द वे मेंटर्स हा खूप लिस्ट प्रिफर्ड टॉपिक आहे, कारण जर तुम्हाला सेल्फ स्टडी करायचं तर मेंटर्सची गरज नाहीये. पण हे 3 इम्पॉर्टंट आहेत, रेफरन्सेस, नोट्स आणि टेस्ट सिरीज. हे तुम्हाला नक्की कन्सिडर करण्याची आवश्यकता आहे की त्या ऑप्शनलचे रिसोर्सेस किती अवेलेबल आहेत, राईट.
तर आतापर्यंत आपण 5 बघितले. बिफोर वी गो टू द 6th पॅरामीटर, आतापर्यंत कुठले बघितले आपण? द फर्स्ट वॉज ऑफकोर्स द इंटरेस्ट. हा एक चांगला पॅरामीटर आहे टू कन्सिडर आणि ऑप्शनल. सेकंडली आपण अकॅडमिक बॅकग्राऊंड हा एक पॅरामीटर बघितला, स्कोरिंग पोटेन्शियल बघितलं, आणि साईज अँड टाइम अँड देन रिसोर्सेस बघितले, आणि लास्टली ऍडिशनल ऍडव्हान्टेज, की जर तुम्ही एखादा ऑप्शनलचा विचार करताय आणि त्या ऑप्शनलचा हेल्प ही जीएस मध्ये पण होणार आहे, एसए मध्ये होणार आहे, ऍट द सेम टाइम तुम्ही सर्व्हिस मध्ये असाल तेव्हाही होणार आहे, आणि लाईफ मध्ये तुम्हाला ते असं काहीतरी शिकवून जाईल तो ऑप्शनल पेपर, की जे दॅट अल्टिमेटली विल हेल्प यू टू लिव्ह युअर लाईफ इन बेटर वे. तर वाय नॉट टू गो फॉर दॅट ऑप्शनल? ऑफकोर्स यू मस्ट थिंक ऑन दॅट. जसं की पॉलिटिकल सायन्सचा सिलेबस GS2 मध्ये कामाला येतो. इंटरनॅशनल रिलेशन्सवर बऱ्याच वेळेस UPSC एसए मध्ये विचारते. एसए टॉपिक डायरेक्ट 125 मार्काला. सोशियोलॉजी GS1 मध्ये कामाला येतो. सोशियोलॉजिकल बेस्ट एसेज हे दरवर्षी पडतात, राईट. फिलॉसॉफी ऑप्शनलचा यूज GS4 मध्ये होऊ शकतो. जिओग्राफी ऑप्शनलचा यूज GS1 त्या जिओग्राफी मध्ये होऊ शकतो. हिस्ट्री ऑप्शनलचा यूज GS1च्या हिस्ट्रीचे उत्तर, जनरल स्टडीचे उत्तर लिहिताना होऊ शकतो. म्हणजे तुम्ही कुठला पण एखादा ऑप्शनल चॉईस करताय किंवा विचार करताय एखाद्या ऑप्शनल बद्दल, तर तुम्ही हा पण विचार करावा की त्याचा GS मध्ये हेल्प होते का, त्याची ऑप्शनल मध्ये होते का, एसए मध्ये होते का, इंटरव्ह्यूत किती हेल्प होते, ऍट द सेम टाइम लाईफ मध्ये, सर्व्हिस मध्ये किती हेल्प होते, हा पण एक इम्पॉर्टंट पॅरामीटर बनतो, राईट. तर ह्या 6 पॅरामीटर्स जे की मोस्ट रॅशनल आहेत, असे तर आपण लिस्ट करायला खूप करू शकतो, पण हे 6 दी मोस्ट इम्पॉर्टंट रॅशनल सायंटिफिक पॅरामीटर्स आहेत की ज्यावर तुम्ही ऑप्शनलची डिसिजन घेऊ शकता. फक्त आपण आता ह्याला रँकिंग करत नाहीये की कुठला नेमका ह्यातला पॅरामीटर इम्पॉर्टंट आहे. आय होप की तुम्हाला ह्या 6 पॅरामीटर्सची आयडिया आलेली आहे. नाव लेट्स एंटर इनटू आवर नेक्स्ट फेज ऑफ डिस्कशन, की आपण इथे नेमके आलो का आहोत. ऑप्शनलचा इम्पॉर्टन्स तर बघितला, पण ऑप्शनल मधून आपल्याला काय मिळणार आहे? एकतर तुम्हाला मार्क्स मिळणार किंवा ज्ञान मिळणार, कारण ऑप्शनल आपल्याला डीप मध्ये स्टडी करत असतो, आणि ऑप्शनलचा सिलेबस युपीएससीने डिफाईन केलेला आहे, की तो डिफाईन करतानाच ऑप्शनल डिफाईन करताना म्हणताय की द लेवल विल बी समवॉट बिटवीन द बॅचलर्स अँड द मास्टर्स. म्हणजे ते एक ऑनर्सच्या लेवलचा तुमचा सिलेबस असेल, तो यू नीड अ क्वाईट डिसेंट अमाउंट ऑफ डेप्थ इन अंडरस्टँडिंग दॅट सिलेबस while रायटिंग युअर आन्सर्स ऍट द सेम टाइम प्रिपरेशन. म्हणजे काय होईल, एक तर ऑप्शनल मधून मार्क्स मिळतात आणि ज्ञान मिळतं. तुम्हाला नेमकं काय पाहिजे? ज्ञान तर आपल्याला आयुष्यभर मिळवायचं असेल, आता आपण मार्क मिळवू, राईट. कारण मार्क्स असतील तर तुम्हाला सर्व्हिसेस मध्ये एंट्री मिळेल, आणि तर तुम्ही देशाची सेवा करू शकाल, राईट. आय थिंक की मोस्ट ऑफ यू अराउंड 95% हे फक्त ज्ञान घ्यायला नाही आलेले, ते स्कोर साठी झालेले आहेत, right? So let's first make our purpose very clear. Why we are here? We are here to maximize our score, to get maximum number in the optional paper, not only in optional paper but also in GS. But to be more precise, we are here to you can say choose that optional which gets us or fetches us maximum amount of marks. And ते मार्क्स आपण अनालाइज कसे करणार? म्हणजे मार्क्स नेमके किती घ्यावे? मॅक्सिमम म्हणजे काय? मॅक्सिमम म्हणजे नेमके किती? हे आपण तुमच्या समोर ऑब्जेक्टिव्हली समोर आणतो की नेमके तुम्हाला ऑप्शनल मध्ये मार्क लागतात किती. बाय द वे, तुम्ही सर्वजण तुमची इच्छा आहे की सिव्हिल सर्व्हिसेस मध्ये एंट्री करायची, आणि त्यातल्या मोस्ट ऑफ यू, ऑफकोर्स 95% ऑफ यू आर विलिंग फॉर द सर्व्हिस कॉल्ड एज इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, IAS. तुमच्यातले काही 4-5% लोक असे असतील ज्यांना IPS आवडेल, कुणाला फॉरेन सर्व्हिस आवडेल, कुणाला बाकीच्या काही चॉईस असतील, तर आपण ती पण एक केस पकडू. पण मोस्ट ऑफ यू वुड ॲग्री की तुम्ही इथे IAS साठी आलेला आहात. म्हणजे काय की तुम्हाला तुमच्या चॉईसची सर्व्हिस जर हवी असेल तर तुम्हाला खूप चांगला रँक हवाय. ह्या फक्त लिस्ट मध्ये येऊन उपयोग नाहीये, तुम्हाला टॉप 100-150 मध्ये राहावं लागेल. पण त्याआधी आपण बघू की UPSCचा कट ऑफ काय बोलतोय, म्हणजे नेमके मार्क्स लागतात किती टू बी ऍटलिस्ट इन द लिस्ट. हा लेटेस्ट पब्लिकेशन मधून दिसतोय आपल्याला की लेटेस्ट जो कट ऑफ पब्लिश्ड आहे UPSC कडनं. प्रिलिम्सची लिस्ट सोडून द्या, आपण मेन्सवर येऊ. द लास्ट कॅन्डिडेट हु क्लिअर्ड द मेन्स हॅड 736 मार्क्स. ही जनरल कॅटेगरी बद्दल बोलतोय. EWS बद्दल असे मार्क्स आहेत, OBC बद्दल आहेत, SC बद्दल आहेत, ST बद्दल आहेत. आपल्याला किती लागतात प्लीज रेफर दॅट. पण आपण एक गोल मोठा ठेवू,
कारण जनरल कॅटेगरीचे मार्क्स आर मॅक्सिमम, तर आपण तो गोल ठेवू इररेस्पेक्टिव्ह ऑफ युअर कॅटेगरी. आपण डिस्कस करू जनरलचे मार्क्स. तर 736 वॉज the marks of the candidate who got selected for interview, the last candidate, and 944 were the marks of that candidate ज्याला लिस्ट मधला लास्ट ओपन वाला कॅन्डिडेट, लिस्ट मधला इन्क्लुडिंग इंटरव्ह्यू. क्लिअर? नाव ह्या इन्फॉर्मेशन मध्ये अजून तुम्हाला ऍड करतो की टॉपर्सचे मार्क्स कसे आहेत. ते मार्क्स मेन्स मध्ये किती आहेत, इंटरव्ह्यू मध्ये किती आहेत, त्यांचा रँक कसा आहे, ह्याची ही आपण जनरल एक काही सेकंदामध्ये अनालिसिस करून घेऊ. पहिल्या 100 स्टुडंटची मी लिस्ट समोर आणली तुमच्या समोर. अराउंड 100 रँक्स पहिले, कारण आपण ऑलरेडी बोललोय की आपल्याला मार्क्स पाहिजेत आणि चांगली सर्व्हिस पाहिजे. चांगली सर्व्हिस म्हणजे IAS पाहिजे, तर आपण फक्त 100 बद्दल बोलू. इफ यू आर अन ओपन कॅन्डिडेट ऑफकोर्स 400 रँक ओबीसी पर्यंत तुम्हाला IAS मिळून जाईल. SC ST असाल तर 500 600 पण तुम्हाला इट विल वर्क फॉर IAS. पण मार्क्स जास्त फरक नाही पडत. म्हणजे 10 मार्क म्हणजे 100 रँक मागे पुढे असतात, राईट? तर सर्वांचे सगळे टॉपर्स इरेस्पेक्टिव्ह ऑफ द कॅटेगरीज, ओपन असेल किंवा SC किंवा ST किंवा ओबीसी, जनरली मार्क्स सारखे असतात. 10-20 मार्क मागे पुढे होतील. सो डोंट कन्सिडर दॅट मोर इम्पॉर्टंट यू कॅन से पॅरामीटर. पण मार्क्स सगळ्यांचे सारखे आहेत, तुम्ही कॅटेगरी कुठलीही असो. जसं की बघा, फॉर एक्झाम्पल रँक 1 शुभम कुमार, राईट, ज्याला मेन्स मध्ये म्हणजे रिटर्न टोटल, दिस फर्स्ट कॅटेगरी इज रिटर्न टोटल, सेकंड इज पर्सनॅलिटी टेस्ट दॅट इज इंटरव्ह्यू, देन फायनल टोटल आणि तुमची कम्युनिटी आणि सिरियल नंबर म्हणजे रँक. तर जो फर्स्ट रँकर त्याचे रिटर्न टोटल म्हणजे मेन्स मधले मार्क्स आहेत 878 आणि त्याचा रँक 1 आहे. इंटरव्ह्यूला अराउंड 176 मार्क्स आहेत. आपण ही पण लिस्ट सोडून देऊ, आपण ह्यावर फोकस करणार कारण मेन्स मध्ये ऑप्शनल आहे, और ऑप्शनल हा मेन्स मध्ये, तर आपण फक्त मेन्सवर फोकस करू की मेन्सला ऍटलिस्ट किती मार्क लागतात आपल्याला. तर तुम्हाला दिसतंय की फास्टली तुम्ही जर फॉरवर्ड कराल ह्याला, तर 878, 59, 39, 51, 55, 35, 48, 58, 16, 27, so 42, 45, 50. सो अराउंड 850 हा एक जनरल आकडा आहे इथे दिसतो. जर तुम्हाला एक जनरली 850चा तुमचा टार्गेट असलं पाहिजे मेन्स मध्ये, जर तुम्हाला अराउंड पहिल्या 100 मध्ये यायचं असेल तर. 850, लुक ॲट दिस, राईट? मग मला सांगा की तुमचे हे 850 मार्क्स येणार कुठून? ओके, सो कन्सिडर दिस नाव की तुमचा हे तुम्हाला आयडिया आली आता की 850 मार्क्स हे तुम्हाला मेन्स मध्ये हवेत. मेन्स मध्ये CSM मेन्सची टोटल तुमची मार्क्सची 850 हवी. जर तुम्हाला चांगली सर्व्हिस, चांगलं केडर हवं असेल तर हे जे मार्क्स आहेत हे 3 डिफरंट एरियावरनं तुम्हाला मिळतील. जसं की फॉर एक्झाम्पल, तर तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल GS चे मार्क्स, SA चे मार्क्स आणि ऑप्शनलचे मार्क्स हे 3 पकडू आपण, राईट? GS, SA, ऑप्शनल हे 3 सिलेबसचे टॉपिक्स आहेत आपल्याला मेन्ससाठी. GS मध्ये 1000 पैकी जनरली ऍव्हरेज असतो 400 to 420 और 420चा आपण एक मॅक्सिमम आकडा पकडू 420. ओके, तर 420 जो टॉपर्स आहेत. देन एसे मध्ये हा जनरली आकडा असतो अराउंड 140 to 150. तर चला एक एक्झॅगरेट करू, एक मॅक्सिमम मार्क 150 पर्यंत आपण जाऊ, असं एक सेफली टच करू, असा एक आकडा घेऊ. 420 प्लस 150 इट बिकम्स 570. आणि जर तुम्ही 850 मधून 570 ला मायनस कराल तर तुम्हाला 280 मार्क्स हे ऑप्शनल मध्ये लागतातच, जर तुम्हाला ह्या लिस्ट मध्ये यायचं असेल तर. पहिल्या 100 मध्ये, राईट? 280 मिनिमम. आणि इन केस जर इकडे थोडीशी गडबड झाली, फॉर एक्झाम्पल 420च्या ऐवजी तुम्हाला 400च पडले, एखाद्या जीएसने धोका दिला, एसए मध्ये गडबड झाली, थोडीशी चॉईस करायला चुकलं किंवा तुमचे विचार त्याला नाही पटले, तर इन दॅट केस इकडे 5-10 मार्क उडाले, 10-20 मार्क उडाले, इकडे 5-10 मार्क उडाले, तर काय करणार तुम्ही? म्हणजे काय की ऑप्शनलला तुम्हाला सेफली 300 मार्क तर कुठंच नाही. तर ऑप्शनलला अराउंड 300 मार्क्स का पाहिजेत? कारण तुम्हाला इथे पोहोचायचं. गेटिंग मी? आणि प्रत्येक ऑप्शनलची हे पोटेन्शियल नाहीये की ते 300 मार्क देईल. जिओग्राफी मध्ये बघा कसे मार्क पडतात, 210, 220, 13, 187 हे मार्क्स आहेत. चांगले चांगले स्टुडंट्सला असे मार्क पडतात. पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन 250 वर शक्यतो कोणी जात नाहीये.
पण तुम्हाला लागतात किती? 300 मार्क्स. अँड दॅट्स हाऊ आपल्याला हे समजतंय की मार्क्स किंवा स्कोअर हा सर्वात इम्पॉर्टंट पॅरामीटर आहे. म्हणून आपण एक काम करू, एक आपण जनरल कन्क्लुजनला किंवा कन्सेन्ससला पोहोचू. हे कन्सेन्सस आपण आता एक पहिला ऍटलिस्ट फर्स्ट पॅरामीटर किंवा फर्स्ट क्रायटेरिया बद्दल तरी आपण कन्फर्म होऊ की बाबा तुम्हाला जर देशाला सर्व्ह करायचंय, तुमची जी काही इच्छा आहे देशाची सेवा करणं, सर्व्हिसमध्ये येणं किंवा तुम्हाला सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये यायचं असेल तर तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल चांगला स्कोअर लागेल मेन्स एक्झाममध्ये आणि त्यातल्या त्यात ऑप्शनल पेपरमध्ये. And that's how we must arrive at a conclusion that ultimately तुम्हाला सर्व्हिसमध्ये आणायला हेल्प करणारे ऑप्शनल पेपर. आणि ते किती मार्क्स? 300 मार्क्स. आता ह्याबद्दल आपण कन्फर्म राहू की आपला सगळ्यात पहिला पॅरामीटर हा ऑप्शनल चॉईस करताना आणि सगळ्यात इम्पॉर्टंट पॅरामीटर हा राहील स्कोरिंग पोटेन्शियल, की त्या ऑप्शनल मध्ये किती मार्क पडतात. हा पहिला ऑप्शनल आपला हा पहिला क्रायटेरिया राहील. आणि ह्या क्रायटेरिया सोबत जर अजून बाकीचे कॉम्बिनेशन्स आले तर वेल अँड गुड. जसं की फॉर एक्झाम्पल जर तुमच्या समोर अशा काही ऑप्शनलचा लिस्ट आली की जिथे तुम्हाला स्कोअर पण आहे, तुमचा इंटरेस्ट पण आहे, अकॅडमिक बॅकग्राऊंडही आहे, तिथे रिसोर्सेस अवेलेबल आहे, सगळं काही आहे, म्हणजे 6च्या 6 पॅरामीटर एका ऑप्शनल मध्ये फिट होतील असा कुठलाच ऑप्शनल नाहीये बाय द वे. अनफॉर्च्युनेटली त्या सगळ्या 42 ऑप्शनलच्या लिस्ट पैकी असा एकही ऑप्शनल नाही की तुम्हाला त्या सगळ्या पॅरामीटर्सवर वर्क करेल. म्हणजे तुम्हाला ह्या 6 पॅरामीटर्स किंवा ह्या 6 मेन पॅरामीटर्स पैकी कुठल्या तरी एखाद्या पॅरामीटरला जास्त प्रेफरन्स द्यावा लागेल, कुणाला तरी कमी प्रेफरन्स द्यावा लागेल आणि मगच तुम्ही चॉईस करू शकता. अदरवाईज तुम्ही डिबेट अँड डिस्कशन मध्ये अडकून जाल आणि तुम्ही कधी चॉईस करू शकणार नाही. म्हणजे तुम्हाला प्रिफर करावं लागेल की कुठला पॅरामीटर हा जास्त इम्पॉर्टंट. का करावं लागेल तसं? कारण असा कुठलाच ऑप्शनल प्रेझेंट नाहीये जो ऑप्शनल परफेक्ट असेल आणि ज्यामध्ये सगळ्या प्रकारचे तुमचे क्रायटेरियाज बसतायत. पण एक क्रायटेरिया किंवा एक पॅरामीटर हा आपला कन्फर्म झालाय, तो आहे स्कोअर, द स्कोरिंग पोटेन्शियल. पण जर असा एखादा ऑप्शन तुमच्या समोर आला की ज्याची स्कोरिंग पोटेन्शियल हा तुमच्या दुसऱ्या पॅरामीटर सोबत वाद तयार करतोय, कॉन्फ्लिक्ट तयार करतोय, डिबेट तयार करतोय. जसं की फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला एखादा ऑप्शनल आवडतोय अभ्यास करायला किंवा तुम्हाला त्या ऑप्शनलचा अभ्यास करायची खूप इच्छा आहे, इन ऍडिशन टू दॅट त्या ऑप्शनमध्ये मार्क्स पण मिळतात. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्हाला इंटरनॅशनल रिलेशन्स शिकायचंय आणि पॉलिटिकल अफेअर्स शिकायचं, तुम्ही पॉलिटिकल सायन्स इंटरनॅशनल रिलेशन चॉईस केला आणि लकीली त्यात तुम्हाला मार्क्स पण चांगले येतात. और तो स्कोरिंग आहे कारण युपीएससीने ऑलरेडी प्रूव्ह केलंय. आपण ते रिपोर्ट जे बघितले पेज नंबर 86 वरचा की पॉलिटिकल सायन्स इज वन ऑफ दोज ल्युक्रेटिव्ह सब्जेक्ट्स. जर तो तुमचा ऑप्शनल जो तुम्हाला चॉईस करायचा आहे किंवा तुमचा विचार सुरू आहे त्या ऑप्शनल बद्दल, जर त्या ऑप्शनल मध्ये तुम्हाला इंटरेस्ट पण आहे आणि त्या ऑप्शनल मध्ये मार्क्स पण सर्वांना चांगले मिळतात, गो फॉर दॅट. प्लीज गो फॉर दॅट. कारण त्यातून तुम्हाला इंटरेस्ट कायम राहतोय, शिकण्याची तयारी आहे, ऍट द सेम टाइम मार्क्स पण मिळणारच. पण जर तुम्हाला एखादा ऑप्शनल जर चॉईस करायची इच्छा आहे ना, की तुमचं मन म्हणतंय की मी जिओग्राफी घ्यावं, पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन घ्यावं, पण त्याचा ग्राउंड रियालिटी इज व्हेरी डिफरंट. म्हणजे कसं की जर जिओग्राफी आणि पब ऍड सारख्या ऑप्शनल्सला किंवा लिटरेचर सारख्या टॉपिक्सला जर तुम्हाला मार्क्सच मिळत नाही तर काय उपयोग आहे त्या ऑप्शनल्सचा? तुम्ही ते ज्ञान घेऊन करणार काय? तुम्हाला जिओग्राफी लाईफ मध्ये कधी पण शिकण्याचा चान्स मिळणार आहे. तुम्ही पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन तुम्हाला शिकायचं आहे ना, तर तुम्ही सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर शिका. जसं विश्वास नांगरे पाटलांनी MBA केलं while he was in his police training. You can do that, right? म्हणजे तुम्हाला कधीही तुम्हाला शिकण्याची इच्छा तयार होऊ शकते. मग तुम्ही ज्या एरियात तुम्हाला शिकायचं आहे, ज्याच्याबद्दल तुम्हाला क्युरिओसिटी आहे, तर ती क्युरिओसिटी तुम्ही आत्ताच का उभी आणताय, आत्ताच का समोर आणताय? 5-6 महिने थांबा, एकदा सर्व्हिसमध्ये जा आणि मग पुन्हा तो सब्जेक्ट शिकायची सुरुवात करा. पण त्या सब्जेक्टमुळे जर तुमचा सर्व्हिसमध्ये जाण्याचा रस्ता अडत असेल तर त्या ऑप्शनलचा काहीही उपयोग नाहीये. जर म्हणून आपण इथे सांगू शकतो या डिबेटमध्ये की जर एखादा ऑप्शनल तुम्हाला स्कोअर देत नाहीये पण तुम्हाला त्याच्यात खूप इंटरेस्ट आहे, तुमची मनातून इच्छा तो शिकण्याची, पण तर आय वुड सजेस्ट किंवा कुणीही सजेस्ट करेल तुम्हाला की डोंट गो फॉर दॅट ऑप्शनल बिकॉज दॅट इज नॉट स्कोरिंग अँड दॅट वोंट एंड अप यू इनटू द सर्व्हिसेस. तर क्लिअर, पहिलं तर स्कोर, आणि जर इंटरेस्ट वर्सेस स्कोर असा टॉपिक त्याला डिबेट झाली तर यू गो फॉर स्कोर.
आणि जर इंटरेस्ट प्लस स्कोर देन यू आर लकी. गो फॉर इट. ओके. देन द थर्ड पॅरामीटर और द थर्ड डिबेट कॅन बी the academic background versus the scoring potential. By the way, जर तुमचं अकॅडमिक बॅकग्राऊंड अशा एखाद्या ऑप्शनल किंवा अशा एखाद्या सब्जेक्ट मध्ये आहे की जो ऑप्शनल पण आहे युपीएससीच्या लिस्टमध्ये, तो स्कोरिंग पण आहे, तुम्ही इंटरेस्टेड पण आहात, सो नाउ पुढे गो फॉर इट. कारण तुमचा तो अकॅडमिक बॅकग्राऊंड आहे, तुम्ही त्याला चांगला अभ्यास केलेला आहे, यू आर फॅमिलियर विथ ऑल दिस टर्म्स, technicalities of the topic. At the same time, you are interested in that topic. In addition to that, that subject is scoring in terms of UPSC mains. पण असे काही टॉपिक आहेत जसे की फॉर एक्झाम्पल कम्प्युटर सायन्स. आता तुम्ही इंजिनियर आहात कम्प्युटर सायन्स, पण तो ऑप्शनलच अवेलेबल नाही, तर तुम्ही काय करणार? किंवा असे काही ग्रॅज्युएशन जसं की सिव्हिल इंजिनिअरिंग, तो ऑप्शनल अवेलेबल आहे पण तो इतका मार्क फेचिंग नाहीये किंवा त्याला खूप वेळ लागतो. सो दॅट वोंट बी अ वाईज डिसिजन. That can't be a rational decision. In addition to that, जर तुमची इंजिनिअरिंग किंवा ग्रॅज्युएशन हे तुम्ही सिरियसली नसेल केलं, मोस्ट ऑफ यू राईट, यू ओनली नो हाऊ यू डू युअर ग्रॅज्युएशन्स किंवा तुमचे सबमिशन्स किंवा एक्झाम्स, तर अशा वेळेस तुमच्या अकॅडमिक बॅकग्राऊंडला पकडून राहण्याची काय गरज आहे? विल थिंक व्हेरी रॅशनली, है ना. आणि हे आपल्याला म्हणजे हे मी सांगतोय म्हणून नाही, हे जनरली असं होतंय, हे आपल्याला ऑब्झर्व होत आहे. कसं ऑब्झर्व होत आहे? आय कॅन प्रूव्ह दॅट की अकॅडमिक बॅकग्राऊंड इज नॉट दॅट मच इम्पॉर्टंट क्रायटेरिया वर्सेस स्कोरिंग पोटेन्शियल. जसं की आता एक्झाम्पल जनरली बोलू आपण, डाटाबद्दल तर बोलूच आपण, पण जनरली सिम्पल घ्या की यू बिलॉंग टू टॉपिक सब्जेक्ट और इंजिनिअरिंग कॉल्ड एज सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, ज्यामध्ये 40 डिफरंट सब्जेक्ट्स आहेत. ते सगळेच प्रिपेअर करायचे, 1.5 वर्ष लागतं प्रिपेअर करायला, 1 वर्ष लागतं आणि किंवा 8 महिने लागतात आणि मार्क्स पडत नाहीत. नाही, अकॅडमिक बॅकग्राऊंडला एवढं पकडून धरण्याची गरज काय? जर तुम्हाला त्यापेक्षा बेटर ऑप्शन्स अवेलेबल आहेत, जसं की ह्युमॅनिटीजचे टॉपिक आहेत, सोशियोलॉजी आहे, पबॅड आहे, किंवा पबॅडपेक्षा पॉलिटिकल सायन्स आहे, अँथ्रो आहे. म्हणून जेव्हा तुमच्या डोक्यात कन्फ्युजन तयार होईल की अकॅडमिक बॅकग्राऊंडला चॉईस करू की मी त्या ऑप्शनलचा स्कोर कडे बघू, तर आय वुड अगेन सजेस्ट यू गो फॉर स्कोर. Go for the scoring potential as the important criteria or the important criteria than the academic background, because this debate is about the ends, the means versus ends. What is our, by the way, motive? आता आपण क्लिअर झालोत त्याबद्दल की आपला पर्पज काय, टू बी इन टू द सर्व्हिसेस, टू गेट इन टू द सर्व्हिसेस, टू क्रॅक द एक्झामिनेशन फॉर विच वी रिक्वायर decent amount of marks in optional, a quite decent amount of marks in optional, 300 marks at least. हा छोटा गेम नाहीये, राईट. तो 5-10 मार्क इकडे तिकडे म्हणजे तुम्ही 100-200 रँकनी मागं सरकता. सिरियस गेम आहे, सिरियस कॉम्पिटिशन. ओके, सो तुमचे एंड्स आर मोर इम्पॉर्टंट हिअर. एंड म्हणजे की टू बी इन सर्व्हिसेस आर मोर इम्पॉर्टंट दॅन बिंग इमोशनली अटॅच टू युअर ऑप्शनल और इमोशनली अटॅच टू युअर अकॅडमिक बॅकग्राऊंड. सो फॉर क्वाइट 6-7 months you can take your option, you can academic background, you can place that academic background as to a side, to a corner, आणि फोकस ऑन युअर एंड्स, फोकस ऑन युअर गोल, द मार्क्स, द स्कोर. मी म्हणलं ना की जर तुमचा अकॅडमिक बॅकग्राऊंडचा टॉपिक जर तुम्हाला स्कोर देणार असेल तर गो फॉर इट, पण जर त्यात मार्क नसेल पडणार तर डोंट गो फॉर इट. ओके, अकॅडमिक बॅकग्राऊंड वर्सेस स्कोर, यामध्ये पण डिबेट किंवा जे बॅटल आहे ते हाच जिंकतोय, स्कोरिंग पोटेन्शियल. तर आपण त्याला प्रूव्ह करू इन टर्म्स ऑफ युपीएससी डाटा. तर हा रिपोर्ट किंवा हा डाटा पुन्हा एकदा युपीएससीच्या अॅन्युअल रिपोर्ट्स मधून घेतलेला आहे. यू कॅन रेफर टू द पेज नंबर 85 ऑफ दिस रिपोर्ट. द पेज नंबर 85 ऑफ द रिपोर्ट ऑफ अॅन्युअल रिपोर्ट ऑफ युपीएससी हा कशाबद्दल बोलतो की युपीएससीने सिव्हिल सर्व्हिसेसचे किती लोकांचे इंटरव्ह्यू घेतले आणि त्यावेळी किती जण पास झाले आणि त्यांचा अकॅडमिक बॅकग्राऊंड काय होते. त्यातून तुम्हाला दिसतंय की ह्युमॅनिटीजचा अकॅडमिक बॅकग्राऊंड 48, इंजिनिअरिंगचा 37%, ऍट द सेम टाइम इंजिनिअरिंगचा 43% हायर ग्रॅज्युएशन्स मध्ये. अजून त्याला आपण मोर सिस्टमॅटिकली समजून सांगू की लुक इन टू द टॉपिक. फर्स्ट ऑफ ऑल, तुम्ही ऑप्शनल पेपरची आपली लिस्ट मगाशी बघितली. ऑप्शनल पेपरच्या लिस्टमध्ये आपल्याला दिसलं अँथ्रोपोलॉजी, पॉलिटिकल सायन्स, ऍट द सेम टाइम सोशियोलॉजी अँड जिओग्राफी वेअर द मोस्ट प्रिफर्ड ऑफ द ऑप्शनल्स, राईट. आणि ह्यातून आपल्याला कळतंय की ह्या 4 टॉपिक्सचा पार्ट, दीज आर द पार्ट ऑफ ह्युमॅनिटीज, सोशल सायन्सेस.
आणि युपीएससी ग्राफ मधनं समजून सांगते की दिस ब्लू अँड रेड कलर यू कॅन रेफर नाउ पेज नंबर 88 ऑफ द अॅन्युअल रिपोर्ट. तर मोस्ट ऑफ द स्टुडंट्स वेर प्रिफरिंग द ह्युमॅनिटीज टॉपिक्स ॲज देअर ऑप्शनल. खरं तर युपीएससीनं डाटा फॉर्मॅटमध्ये ते समजून सांगितलंय की इफ यू कॅन रेफर दिस लाईन ऑफ रिपोर्ट, दिस इज पेज नंबर 87. देर इज वन लाईन हिअर की as far as the candidates background of the recommended candidates are concerned, तर total 63% of them were belonging to the optional subject, the engineering discipline. Okay, this is page number 87 and the line is somewhere situated here. As far as the academic background of the recommended candidates, recommended means who got selected into the list, who got their position into the list, are concerned, 63% were from engineering background. Followed by 24% from humanities. म्हणजे टोटल सिलेक्शन पैकी 63 or 2/3 of the students are engineers. पण त्या लोकांनी त्याच्यातले मेजॉरिटी ऑफ देम दे वेंट फॉर द ऑप्शनल फ्रॉम ह्युमॅनिटीज बॅकग्राऊंड. हे का करतायत? कारण ते कमी वेळेमध्ये खूप जास्त मार्क्स देतात किंवा दे आर स्कोरिंग टॉपिक्स. अँथ्रोपॉलॉजी, पॉलिटिकल सायन्स, सोशियोलॉजी, hugely scoring. You can reach to the 300 marks in very, you can say, optimum amount of your preparation. The data proves, right? 63% were engineers आणि ऑप्शनल कुठले सगळ्यात जास्त घेतले गेलेत आपण त्या लिस्टमध्ये बघितले, दोज वर फ्रॉम ह्युमॅनिटीज. म्हणजे काय, अल्टिमेटली अकॅडमिक बॅकग्राऊंड पेक्षा तुम्ही तुमच्या स्कोरिंग पोटेन्शियलला जास्त इम्पॉर्टन्स देणं, आय थिंक दॅट विल बी अ वाइज डिसिजन. ओके, नाउ लेट्स डिबेट अबाउट द नेक्स्ट क्रायटेरिया, द नेक्स्ट पॅरामीटर दॅट इज कॉल्ड एज साइज ऑर द टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट द ऑप्शनल वर्सेस द स्कोर. इमॅजिन करा की एखादा ऑप्शनल आहे की ज्याला 7-8 महिने लागतात मॅक्सिमम, जो की याच्यापेक्षा जास्त वेळ लागायला नाही पण लागतही नाही, 8-10 महिने लागतात प्रिपेअर करायला. आणि एक असा ऑप्शनल आहे की ज्याला 3-4 महिने लागतात. तर जनरली ऑप्शनलचं प्रिपरेशन रेंज ऑफ टाइम कॅन बी टू 4 to 8 months. म्हणजे काय की जो सर्वात मोठा किंवा लेंथीएस्ट ऑफ द ऑप्शनल आहे तो 8 महिने घेईल आणि जो सर्वात छोटा ऑप्शनल आहे तो 4 महिने घेईल. पण इमॅजिन करा की असं एखादा ऑप्शनल आहे की ज्यामध्ये जर तुम्ही 2 महिने एक्स्ट्रा टाकले, अजून थोडेसे जास्त दॅन द लिस्ट वन, आणि जर त्यामुळे तुम्हाला 30-40 मार्क्स जास्त पडणार असतील तर वाय नॉट टू गो फॉर दॅट ऑप्शन. फॉर एक्झाम्पल मॅथमॅटिक्सला थोडंसं जास्त वेळ लागतो, जसं की एक्झाम्पल 6 महिने प्रिपरेशनला लागतात. पण मॅथमॅटिक्सचे मार्क्स बघा कसे, 350, 40, 360, ह्यूज अमाऊंट ऑफ मार्क्स. आणि हे 40-50 मार्क्स म्हणजे तुम्हाला डायरेक्ट होम केडर, IAS सोडा पण तुमचं होम केडर भेटणार, असे मार्क्स आहेत. मग मला सांगा की जर अशा प्रकारच्या ऑप्शनच्या चॉईसमध्ये जिथे तुम्हाला थोडासा टाइम इन्व्हेस्ट केला अजून, तर तुम्हाला 10, 20, 30 मार्क्स वाढत असतील तर काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे इथे साईज किंवा टाइम शुड बी अ सेकंडरी पॅरामीटर, सेकंडरी क्रायटेरिया दॅन द स्कोर. ज्या ऑप्शनमध्ये सर्वात जास्त स्कोर आहे, जरी त्याला 2 महिने जास्त का लागे ना, तुम्हाला असं विशेष फरक नाही पडणार आहे इन लॉंग रन बाय सेव्हिंग द कपल ऑफ मंथ्स. 2 महिने जास्त देऊन जर 40 मार्क्स जास्त पडत असतील तर प्लीज गो फॉर दॅट, राईट. तर इथे पुन्हा एकदा डिबेट, स्कोर जिंकला. स्कोर इज द इम्पॉर्टंट पॅरामीटर बाय द वे. आणखी एक डिबेट तयार करू आपण, रिसोर्सेस वर्सेस स्कोर. जर एखाद्या ऑप्शनल पेपरला चे रिसोर्सेस खूप अवेलेबल आहेत बाय द वे, कारण हे रिसोर्सेस व्हेरी इम्पॉर्टंट पॅरामीटर, ज्याच्यामध्ये तर नोट्स, त्यामध्ये तर रेफरन्सेस, मेंटर्स, कोचिंग क्लासेस, टेस्ट सिरीज अँड मेनी सच अदर रिसोर्स दॅट द पॉसिबल रिसोर्सेस, राईट, ऑल फॉर्म ऑफ रिसोर्सेस. मग मला सांगा, एखादा ऑप्शनल आहे की ज्याच्यामध्ये अशी रूम भरून तुमच्याकडे रिसोर्सेस आहेत की पुस्तक, एखादा ऑप्शनल असा आहे भरपूर रिसोर्सेस आहेत. आणखी एक असा ऑप्शनल आहे की ज्यामध्ये एक सॉर्टेड लिस्ट ऑफ रिसोर्सेस अवेलेबल आहे. जसं की फॉर एक्झाम्पल अँथ्रोपॉलॉजी, जिथे त्याची रिसोर्सेसची लिस्ट फार छोटी आहे पण सिस्टमॅटिक आहे. व्हॉट इज इम्पॉर्टंट, द क्वांटिटी ऑफ रिसोर्सेस और द क्वालिटी ऑफ रिसोर्सेस? And I'm quite sure you will agree that the quality of resources will ultimately matter. We don't have to take
care of the number of the books available in the market. We need not to care about the how many test series are available in the market. But जर एखाद्या ऑप्शनल बद्दल जर थोडेशी रिसोर्सेस अवेलेबल आहेत पण ते क्वालिटीवाले आहेत, त्यातून तुम्हाला मार्क्स पडतील याची गॅरंटी आहे, आणि एखादी टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, गो फॉर इट. अल्टिमेटली तुम्ही स्वतः रिस्पॉन्सिबल असणार आहात टू गेट मार्क्स, कारण सेल्फ स्टडीने पण होऊ शकतं. तुम्ही कशा प्रकारे उत्तर लिहिता ह्यावर खूप मॅटर करतं. तुम्ही कशा प्रकारे अनालाइज करता, तुम्ही कशा प्रकारे तुमची पर्सनॅलिटी त्या ऑप्शन मध्ये उतरवता, दॅट विल अल्टिमेटली रिझल्ट इन टू द मार्क्स. म्हणजे काय की तुम्हाला तुमच्या इनोव्हेशनला खूप स्कोप आहे. तुम्ही कशा प्रकारे लिहिता किंवा तुम्हाला लिहायचे प्रत्येक गोष्ट हा तुमचा रिसोर्स किंवा मेंटर नाही सांगू शकत. म्हणजे काय की क्वालिटी ऑफ द रिसोर्सेस विल अल्टिमेटली मॅटर, अँड दॅट टू तुम्ही स्वतः कसे कॅन्डिडेट आहात, तुम्ही ते चांगल्या प्रकारे लिहू शकता का, एक्सप्रेस करू शकता का, अनालिसिस करू शकता का, डेप्थ मध्ये जाऊ शकता का, इनोव्हेट करू शकता का, दॅट विल फेच यू मार्क्स. म्हणजे रिसोर्सेसच्या मागे पळू नका. कुठल्या ऑप्शनलचे खूप टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत, खूप बुक्स अवेलेबल आहेत, सगळं मार्केट त्याने भरून गेलेलं आहे, ह्या क्रायटेरियावर जाऊ नका. फोकस ऑन द क्वालिटी ऑफ रिसोर्सेस. एक सफिशियंट डिसेंट अमाउंट ऑफ रिसोर्सेस, properly segregated resources is more than sufficient as a primary criteria to decide upon, right? आणि म्हणून स्कोर किंवा रिसोर्सेसची पण एस्पेशली द क्वालिटी विल मॅटर. आय होप ओके, राईट? अँड दॅट्स आय थिंक आपण ह्याचा एक क्वाईट डिसेंट आयडिया घेतली की कशा प्रकारे तुम्ही पॅरामीटर्सला पण चॉईस करावं. जसं की आपण पहिल्यांदा डिस्कस केलं की जर तुमच्या समोर कन्फ्युजन असेल, आणि त्याच्या आधी आपण एक कन्क्लुजनला पोहोचलो होतो की द स्कोर ऑर द लिस्ट, टू बी इन द लिस्ट वी नीड मार्क्स, आणि द स्कोरिंग पोटेन्शियल विल बी द फर्स्ट अँड द मोस्ट इम्पॉर्टंट पॅरामीटर व्हाईल चूजिंग युअर ऑप्शनल. आणि जर स्कोर सोबत जर कन्फ्युजन असेल इंटरेस्टचं, तर तुम्ही स्कोरला फोकस कराल. स्कोर सोबत अकॅडमिक बॅकग्राऊंडचं जर तुम्हाला कन्फ्युजन असेल तर ऑफकोर्स गो फॉर दी स्कोर. पण जर तुमचा अकॅडमिक बॅकग्राऊंड वाला टॉपिक हा स्कोरिंग पण असेल तर तुम्ही ऑफकोर्स ती गोल्डन चॉईस आहे. यू मस्ट गो फॉर दॅट टॉपिक जे तुमचं अकॅडमिक बॅकग्राऊंड पण आहे आणि तो स्कोरिंग पण आहे. पण जर तसं नसेल तर स्कोर शुड बी फोकस्ड अपॉन. इन ऍडिशन टू दॅट, जर साईज आणि स्कोर ह्यामध्ये डिबेट तयार झाला तर डोंट थिंक मोर अबाउट द साईज ऑर टाइम रिक्वायर्ड, जस्ट थिंक ऑन द स्कोर. कारण 1-2 महिने वाचून तुम्ही असं खूप काही अचीव्ह नाही करणार इन लॉंग रन, कारण छोटी जर्नी नाही, 3-4 वर्षाचा प्रॉब्लेम आहे. आणि जर तुम्हाला 20-30 मार्क एक्स्ट्रा मिळत असतील 2 महिन्यांना तर प्लीज गो फॉर दॅट. ओके, नाव रिसोर्सेस ते पण क्वालिटीचे हवेत, खूप सारे असून उपयोग नाही. इन दॅट केस आपल्याला आता ह्याला रँक करावं लागेल की नेमका कुठला प्रिफरन्स, कुठला पॅरामीटर हा सर्वात इम्पॉर्टंट आहे आणि त्याला कसं प्रिफर करता येईल. पण एक तर अनडिबेटेबल टॉपिक आहे, अनडिस्प्युटेड टॉपिक आहे की स्कोर इज द मोस्ट अँड द फोरमोस्ट पॅरामीटर वाईल चूजिंग युअर ऑप्शनल. जो की स्कोरिंग टॉपिक आहे तोच तुम्हाला घ्यायचा आहे. पण तरीही असे 4 ते 5 आपल्याकडे स्कोरिंग टॉपिक्स अवेलेबल आहेत, एस्पेशली फ्रॉम ह्युमॅनिटीज, ऍट द सेम टाइम फ्रॉम सायन्स बॅकग्राऊंड ऑल्सो, जसं की मॅथमॅटिक्स आहे. लिटरेचरमध्ये पण चांगला स्कोर मिळतो जर तुम्ही त्यात स्पेशलाइज असाल तर. पण आय एम टॉकिंग अबाउट जनरल ॲव्हरेज स्टुडंट्स. वी हॅव पॉलिटिकल सायन्स, अँथ्रो, सोशियोलॉजी, लाईकवाईज मॅथमॅटिक्स, फिजिक्स. पण ह्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट ज्या 42 ऑप्शनल्स पैकी आपण शॉर्टलिस्ट करायला पहिला पॅरामीटर वापरला तो आहे स्कोर. म्हणून मी प्रिफरन्सेस डिवाइड करताना 2 केसेस तयार केलेत. द फर्स्ट केस इज फॉर दोज स्टुडंट्स की ज्यांना अकॅडमिक बॅकग्राऊंडला फोकस करायचं, पण ते कसं की त्यांचं अकॅडमिक बॅकग्राऊंड लकीली एवढं सुंदर आहे की त्यात मार्क्स पण पडतात. जसं की यू बिलॉंग टू लेट्स से एम ए सोशियोलॉजी. जर तुम्ही लेट्स से बीटेक इन लेट्स से मॅथमॅटिक्स केलेलं असेल किंवा तुमचं ऑनर्स इन मॅथमॅटिक्स झालेलं असेल, गो फॉर इट. कारण त्यात मार्क्स पण पडतात आणि तुमचं ते अकॅडमिक बॅकग्राऊंड पण आहे. तुम्ही मेडिकल सायन्सेस मध्ये डिसेंटली प्रिपेअर केलेलं आहे आणि मेडिकल सायन्सलाही मार्क पडतात, तर गो फॉर MBBS ऑफ मेडिकल सायन्सेस. जर तुमचं ग्रॅज्युएशन किंवा PhD किंवा प्रोफेसरशिप किंवा JRF क्लिअर झाले पॉलिटिकल सायन्स मधनं आणि तो लकीली पॉलिटिकल सायन्सला चांगले मार्क्स देतात UPSC,
तर तुम्ही त्या ऑप्शनलला जा. म्हणजे ही पहिली केस ह्या स्टुडंटसाठी आहे की ज्यांचं अकॅडमिक बॅकग्राऊंड सुद्धा ल्युक्रेटिव्ह आहे युपीएससीच्या हिशोबाने. मग तुम्हाला पहिल्यांदा चॉईस करायचं आहे की तुमचा ऑफकोर्स द अकॅडमिक बॅकग्राऊंड विल बी युअर क्रायटेरिया, इम्पॉर्टंट क्रायटेरिया, स्कोर प्लस अकॅडमिक बॅकग्राऊंड. आणि ॲडिशनली आय एम कन्सिडरिंग दॅट की तुमचा त्यात इंटरेस्ट पण आहे. मग बाकीचे पॅरामीटर्स जे आहेत, साईज, टाइम, रिसोर्स, ऍडिशनल ऍडव्हान्टेजेस, हे सगळं काही सेकंडरी पॅरामीटर्स आहेत. द 3 इम्पॉर्टंट पॅरामीटर्स कुठले आहेत? स्कोर, बॅकग्राऊंड आणि इंटरेस्ट, जे तुमचं फुलफिल होत आहे तिथे. जर तुमचं अकॅडमिक बॅकग्राऊंड त्या प्रकारचा असेल ज्यामध्ये स्कोर मिळतोय, चांगले मार्क्स मिळत आहे आणि ते प्रूव्हन आहे, युपीएससीने पुन्हा पुन्हा ते दाखवून दिलेलं आहे की हे सब्जेक्ट्सला आम्ही चॉईस करतोय, तर गो फॉर दॅट. पण जर इन केस तुम्ही इंजिनियर आहात आणि तुम्ही इंजिनिअरिंग सिरियसली केलेली नाहीये किंवा अदर बॅकग्राऊंडचे आहात की जिथे तुमचा कॉन्फिडन्स नाहीये तुमच्या ग्रॅज्युएशनवर, ऍडिशनली तुमचं ग्रॅज्युएशन अशा टॉपिक मधलं झालेलं आहे की जे ऑप्शनलच्या लिस्टमध्ये नाहीये, किंवा अनफॉर्च्युनेटली तुमच्या ग्रॅज्युएशनच्या टॉपिक्सला ऑप्शनलमध्ये मार्क्स नाही मिळत आहेत, म्हणजे आयदर की तुम्ही सिरियसली ते ग्रॅज्युएशन पूर्ण केलं नसेल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन हे ऑप्शनलच्या लिस्टमध्ये नाहीये, जसं की कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग हे ऑप्शनल नाहीये. तिसरा की जर त्यामध्ये मार्क नाही पडत आहेत तर तुम्हाला नॅचरली तुमचा अकॅडमिक बॅकग्राऊंड हा टॉपिक सोडून बाकीचे ऑप्शनल चॉईस करावे लागतील, नॅचरली, राईट. म्हणून तुमच्यासाठी हा प्रेफरन्स असेल. कसा की पहिल्यांदा तुम्ही बघाल, कारण अकॅडमिक बॅकग्राऊंड तुमचं सगळ्यात लिस्ट प्रिफर्ड प्रिफरन्स बनेल. अकॅडमिक बॅकग्राऊंडची तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज नाही, कारण तुम्ही तुमचं अकॅडमिक बॅकग्राऊंड आता सोडून दिलेलं आहे. तुम्हाला कुठलाही ऑप्शनल चालतो, कुठलाही म्हणजे कुठला, ज्यात पहिल्यांदा तो तर मार्क फेचिंग असावा, स्कोरिंग असावा. सेकंड टू दॅट तुमचा त्यात इंटरेस्टही असावा. म्हणजे स्कोरिंग वाले कुठले आलेले आपल्याकडे की जसं मॅथमॅटिक्स आहे, सोशियोलॉजी आहे, अँथ्रो आहे, पॉलिटिकल सायन्स आहे. ह्या 4-5 पैकी मग पुन्हा कन्फ्युजन तयार होईल तुमच्या समोर की आता हे 4-5 पैकी मी कुठला चॉईस करू. तर कुठला करणार तुम्ही की तुम्हाला नेमकं कशात इंटरेस्ट आहे. जर तुम्हाला सोसायटी शिकायची, गो फॉर सोशियोलॉजी. जर तुम्हाला ट्रायबल्स किंवा प्रिमिटिव्ह सोसायटी शिकायची तर गो फॉर अँथ्रोपोलॉजी. आणि इफ यू विश टू स्टडी पॉलिटिकल अफेअर्स किंवा इंटरनॅशनल रिलेशन्स, देन यू मस्ट गो फॉर पॉलिटिकल सायन्स. इट डिपेंड्स अल्टिमेटली अपॉन युअर इंटरेस्ट की तुम्हाला कुठला ऑप्शनल हा सूट करेल किंवा चॉईस करायचा आहे. पण विदाउट फॉरगेटिंग द प्रायमरी क्रायटेरिया की तो स्कोरिंग असला पाहिजे. आणि मग इंटरेस्ट, मग रिसोर्सेस अवेलेबल, की त्या ऑप्शनसाठी टेस्ट सिरीज अवेलेबल आहे का, त्याच्यासाठी बुक्स चांगले अवेलेबल आहेत का, चांगला मेंटर अवेलेबल आहे का, अँड सच अदर रिसोर्सेस. ओके. आणि मग पुढे साईज, ऍडिशनल ऍडव्हान्टेज, हे सगळं काही सेकंडरी बनतं. म्हणजे काय, इफ यू बिलॉंग टू द फर्स्ट कॅटेगरी स्टुडंट्स की जिथे ज्यांचं अकॅडमिक बॅकग्राऊंड चांगलं आहे, स्ट्रॉंग आहे, चांगलं प्रिपेअर्ड आहे, तो स्कोरिंग पण आहे, आणि द कॅन्डिडेट इंडिव्हिज्युअल इज इंटरेस्टेड इन दॅट टॉपिक, गो फॉर इट. जर नाही तर हा सिक्वेन्स तुम्ही विचार करावा ह्या पॅरामीटर्सचा अशा प्रकारे 1 by 1. ओके. सो हे काय होतं की आपण बघितलं काय बाय द वे की पॅरामीटर्स कुठले असावेत एखादा ऑप्शनल चॉईस करायला, आणि कुठल्या पॅरामीटरला किती इम्पॉर्टन्स द्यावं हे आपण प्रूव्ह केलं किंवा आपण हे डिस्कस केलं, राईट. तर मी नक्की सांगेल की आय होप की ह्या सेशनचा तुम्हाला थोडा हेल्प होऊन जाईल व्हाईल यू चूज युअर ऑप्शनल. बाय द वे, टू कन्क्लूड विथ, हे ऑप्शनलचा स्मार्ट पद्धतीने कशा प्रकारे चॉईस करता येईल हे सेशन होतं, ज्यामध्ये आपण बघितलं की ऑप्शनल हा काय इम्पॉर्टंट असतो, ऍट द सेम टाइम कुठल्या कुठल्या पॅरामीटर्सचा ऑप्शनल चॉईस करताना विचार करावा. आणि हे विचार करताना आपण बघितलं की युपीएससीचा डाटा घेऊन चेक केलं की कुठले स्कोरिंग आहेत, जनरली मुलं कुठले ऑप्शनल चॉईस करतायत, कुठल्या ऑप्शनमध्ये स्कोरिंग पोटेन्शियल जास्त आहे, सक्सेस रेट जास्त आहे, इंजिनियर्स काय करतायत, सगळे हे आपण सगळं काही डिस्कस केलं. आणि मग आपण डिस्कस केलं की आता ह्या सगळ्या पॅरामीटर्स पैकी कुठल्या पॅरामीटर्सला सर्वात जास्त किंवा सर्वात कमी इम्पॉर्टन्स देण्यात यावं व्हाईल यू आर थिंकिंग अबाउट एनी पर्टिक्युलर ऑप्शनल. त्यातलं पहिल्यांदा आणि सर्वात फोरमोस्ट यू कॅन से इज द स्कोर अँड द स्कोर. मार्क्स पडले तर तुम्ही सर्व्हिसेसमध्ये असाल. अँड आय होप की तुम्ही ह्या सर्व पॅरामीटर्सचा डीपली विचार कराल, कॅज्युअली तुम्ही डिसिजन नाही घेणार आणि स्मार्टली ह्याकडे नीट विचार करून ऑप्शनल तुम्ही चॉईस कराल. अँड टू हेल्प यू इन दॅट केस आम्ही तुमच्यासोबत नेहमी असू.
तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली ऑप्शनल चॉईस करताना, अजूनही काही कन्फ्युजन्स वाटले, तर यू कॅन डायरेक्टली कॉन्टॅक्ट विथ द अकॅडमी. ॲट द सेम टाइम इफ यू विश यू कॅन कॉन्टॅक्ट विथ मी थ्रू माय Gmail. And that's how I would love to conclude this session again. Thank you very much. We'll meet with the another sessions on the particular topics on further discussion, right? Thank you very much. We'll meet soon. Nandip Academy, India's top coaching institution for civil services preparation. Join us online to get most enriching experience from best faculty with excellent notes and specially designed courses. To join the batch, download Nandip IS Academy app from Google Play Store. For more information, contact 9511 280 465.